कशा पद्धतीने बघताय? नाही, इट इज सांगितलं त्याप्रमाणे इट इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट टुरिझम एक्सपेक्टेशन्स फॉर गोवा हॅव टू बी मेट. मोपा सुरू झाल्यानंतर देर आर न्यू इन्फ्रास्ट्रक्चर रिक्वायरमेंट्स, न्यू टुरिझम सर्व्हिसेस नीड टू कम. वी नीड टू गिव्ह अ मेसेज ऑफ व्हेरी क्लीन अँड सेक्युअर बीचेस. इंटिग्रेटेड बीच मॅनेजमेंट पॉलिसी व्हायला पाहिजे. आणि तसंच इन टर्म्स ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर वी हॅव टू कॉल फॉर गुड इन्व्हेस्टमेंट्स विच आर कमिंग ऑन PPP बेसिस वेअर गव्हर्नमेंट इज नॉट एबल टू इन्व्हेस्ट एव्हरीवेअर. आता हे सगळं एक वर्षात मी आणि आमचे चेअरमॅन बसून एक 5 वर्षाचा 20 इयर्स प्लॅन कट डाऊन इंटू एव्हरी 5 इयर्स गोवा म्हणजे कसं पाहिजे टू किपिंग द अस्तित्व, म्हणजे आमचं सगळं अस्तित्व ठेवून पुढे कसं जायला पाहिजे, दॅट वी आर टॉकिंग अबाउट. अँड ॲज आय बीन टॉकिंग ऑल द टाईम की आम्ही वेलनेसमध्ये, ॲडव्हेंचरमध्ये, माइन्समध्ये, इन व्हेरियस एस्पेक्ट्स, इको टुरिझममध्ये, हे ऑल एस्पेक्ट्स वी हॅव बीन लुकिंग ॲट. And along with our chairman of Goa Tourism Development Corporation, my colleague Ganesh Gaonkar, and the help of our chief minister, we have been driving a lot in the last 1 year. आणि त्याची ओळख सेंटरने केली आहे आणि इकॉनॉमिक टाइम्स, इंडिया टुडे असे आम्हाला अवॉर्ड्स मिळाले. आय थिंक इट्स अ मोटिवेटिंग फॅक्टर फॉर ऑल ऑफ अस, अँड इट इज थँक्स टू अ टीम वर्क which is from the chief minister to us to everybody in the department who have worked towards getting this. I expect things to be, achievements need to be recognized, and recognitions are always motivating. So I think it's a good start in the first year. एक वर्षात completion of government, tourism has been able to get a couple of awards, and in terms of beach destination, in terms of the overall state tourism award, and I think that will keep us going ahead. या वर्षाला पण we hope that a lot of things will move post budget if everything goes fair. Then I think we will get good run to do in terms of infrastructure, new tourism services, आणि काय पाहिजे ते to get Goa on a global map and make it a tourism capital of the country. बेकायदेशीर जे प्रकार सुरू आहेत पर्यटनाचे सरकार किनाऱ्यावर सुद्धा, त्याच्यावर तुम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायला सुरुवात केली. त्याच्यात लोकांकडनं चांगल्या फीडबॅक्स येतात आणि काही जण नाराजही झाले. कशा पद्धतीने बघतो तुम्ही यू हॅव टू सी कोण नाराज होतात आणि कोण हु आर हॅपी. इलिगॅलिटीजवरती, स्पेशली इलिगल टाउट्स, इलिगल गाईड्स, याच्यावरती काहीच कॉम्प्रोमाइज होणार नाही. त्यांना काढावंच लागणार. आणि त्याला काढावा कशाला लागणार? कारण दे आर द पीपल हु आर नॉट ओनली इंटू वॉटर स्पोर्ट्स, दे आर इंटू प्रॉस्टिट्यूशन, दे आर इंटू नाईट लाईफ, दे आर इंटू एव्हरीथिंग विच गेट्स गोवा अ बॅड नेम. आणि त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांशी पण बोललो आहे की वी नीड टू ॲक्ट व्हेरी स्टर्नली, irrespective of whichever lobby or whoever is trying to protect them. We have to go head and tongues along with this. ते केलं नाही तर आम्हाला बीच, आमचा जो आम्हाला हाऊ वी वॉन्ट टू शो केज हाऊ गोवा इज, येत्या त्या वर्षात वी आर हॅव्हिंग कॉम्पिटिशन फ्रॉम नेबरिंग स्टेट्स लाईक महाराष्ट्र, मालवण आणि सगळं बघितलं तर कोस्टल बेल्टवरती. अँड वी हॅव टू बी प्रिपेअर्ड फॉर फ्युचरिस्टिक. आणि आम्हाला पण बघावं लागणार की व्हाय ओनली सर्टन बेल्ट्स आर हॅव्हिंग दिस problems and why only certain people are raising voice against these illegalities. Industry is happy, people are happy, citizens are happy that first time the government is acting on illegalities on the beach. Half of the beach is encroached. आम्ही म्हणतात गोंयकार म्हणून, आम्ही म्हणतात गोंयकारांक फुल सपोर्ट करतात, आम्ही आसात, पण गोंयकाच्या नावार दिंडी मारून दुसरे करप हे सारखे योग्य नाही. बिचा पर्यंत हॉटेलां तिकयल्यात, ती म्हणल्यार आतां मी डिमार्केशन केली, पूर्ण लायन पयली जाल्यार फूल इट इज इलिगल. जितले इलिगॅलिटी आसा ती काडचेच पडटले, तांणी काडपाचें जाल्यार आमी काडचें पडलें. सगळ्या कडेन समज वॉटर स्पोर्ट्सा कडेन क्लियर बाकीचे विटनेसूच गरज ना. हांव स्वता विटनेस. 800 रुपयाची पॅरासेलिंग 3000 रुपयांक लायली. कॅन वी कंटिन्यू दीस? वी हॅव टू आस्क आवर सेल्स. आता वेन वी आर ट्रायंग टू रेग्युलेट दीस, देर आर सम एलिमेंट्स, देर आर सम पीपल हू आर ट्रायंग टू से की आमचे गोंयकार भावांक प्रोटेक्ट करपाक जाय, धंदो प्रायवेट आसूंक शकता. आम्ही सरळ क्लियर सांगता, आम्ही ब्लॅक अँड व्हायटान बरयता की हो धंदो जो आमचो गोंयकार भावांचो आसा, ट्रेडिशनल फिशरमॅनाचो आसा, वॉटर स्पोर्ट्स आसा, तो तांच्याच कडेन उरतलो आनी कोणा कडेन वचचो ना. पूण ह्या गोंयकार भावांक बरोबर रावन तांकां वयर काडप हें इम्पॉर्टंट. आनी वॉटर स्पोर्ट्स वाल्यांच्या तितलीच वेळ म्हाका कळटा की तांचे विचारूय खबर आसा आनी तांकां कितें जाय तेंय खबर आसा. पूण तांकां दिशाभूल न करता तांच्या बरोबर रावन तांच्या बऱ्या वायटाक तांकां जाग्यार घालप. ते गायडांक आनी टावटांक 50% 50% उरता पळय, हांव म्हणटा 100% जोडून दिता. सरकार जबाबदारी घेतलो 100% जोडून दिवपाची. पूण ते बरोबर रावन करचें पडटलें. ना की थोडे कोण दिशाभूल करतले तांचे आयकून स्वता दिशाभूल जातले अशें जावंक शकना. प्रायवेटायज सरकार कांय करचो ना इन टर्म्स ऑफ वॉटर स्पोर्ट्स. आनी ताच्या खातीर कटिबंद आसा आमी की गोंयकारांक जो आमचो मूळ धंदो म्हणटा तो धंद्याक सपोर्ट करपाक जे आमचे थंय आसा स्थानीक गोंयकार
जे सारको धंदो करता इलिगॅलिटी करना आणि हायकोर्टाच्या डायरेक्शना प्रमाणे बाळपाक आमी कितें जाय तें योग्य करतले. But when action will be taken on this? Actions have already started. It is not a question of action. We have to tell them. We have given them enough space. Calangute has been a testimony. Calangute जेन्ना हांव स्वता पळयला त्या मायकल लोबोन सांगिल्लें आपण जाग्यार घालून दिता. नाव सडनली हे चेंज आनी म्हणटा आपण तांच्या बरोबर आय डोंट नो वॉट इज सेइंग. Maybe CM needs to call for a meeting and sort that issues out. But one thing is clear, every area needs to be regulated and we need to run these things properly. सगळे इलिगॅलिटीज थंयच कित्याक सगळें प्रॉस्टिट्युशन खंय येता कालांगुटीचा दिसता मरे रिकॉर्ड तसो येता मरे पुलीस PI कितें करता थंयचो देर आर क्वेश्चन्स वीच वी नीड टू आस्क दॅट इज वाय आय एम सेयिंग दे थंय प्रॉस्टिट्युशन केलें म्हण जायना हेच इलिगल टाउट्स कस्टमरांक थंय व्हरता. म्हजे कडेन एक व्हिडिओ आशिल्लो चंदगडचो तुमी व्हायरल केल्लो तो कितें जालें क्रेडीट कार्ड स्वायपींग जालें मरे कोणें केलें हे भायल्या लोकांनी येवन करून तांचे पयशे काडले मरे कोणाचे काडले ट्युरिस्टाचे काडले मरे तांकां थंय व्हेल्लो कोणें गायडांनी मरे आतां गायडांक सांबाळपाचे हे धंदे सांबाळपाचे आनी इलिगल सगळे त्याच बेल्टान कित्याक जाता आज वो रोग थंय लागला फाल्यां अंजुना वागातोर पावतलो. We have to stop it. And we need good tourism here coming in and I will not compromise as far as tourism is concerned. Supporting them? I don't know who's supporting, but it seems that unless they have a little backbone to pull from somebody, they will not be talking about it.